नमस्कार फ्रेंड्स, जिंदगी किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी खूप पौष्टिक आणि चविष्ट अशी भाजी बनवून दाखवणार आहे, मुगाची। हे बघा, त्यासाठी आपल्याला हे मूग मी भाजून शिजवून घेतलेले आहेत। एक कांदा, मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं आहे। चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला। प्रथम आपण एक कढई गॅसवर ठेवून घेऊया। एक पळी तेल घालून घेते मी। फोडणीला जिरे घालूया। तेल तापलंय आपलं आणि कांदा हे चांगलं भाजत आलं की मग कोथिंबीर लसूणचं वाटण पण घालून कांदा चांगला लालसर भाजून घेऊया। आपण मिरचीचं वाटण घालून घेऊया। 5-6 मिरच्या, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण आहे, हे पण चांगलं भाजून घ्यायचं आहे। त्यातच मीठ घालून घेऊया। कांदा चांगला भाजेल। कांदा आणि मिरची व्यवस्थित भाजून झाले। आता हळद घालून घेऊया, अर्धा चमचा। आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। असं थोडंसं दाबून हे करायचं, म्हणजे शिजलेले मूग थोडे फुटले ना, चव आणखीन छान येते। तयार झाला आपला मुगाचा पोळपाट। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा। तसेच जिंदगी किचन ह्या आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा। धन्यवाद।